त्यापेक्षा पुण्य थोडे भरून घेऊन जा. म्हणून टाळी वाजवायला अजिबात आळस करू नका. टाळी ही ब्रह्मानंद टाळी आहे. तुमची टाळी ही ब्रह्मानंद टाळी आहे. इथून टाळी वाजवली ती देवामध्ये वर स्वर्गामध्ये सुद्धा जाते. म्हणजे आपण आपला मृत्यू झाल्यानंतर टाळी वाजवल्यानंतर स्वर्ग आपल्याला प्राप्त होतो या टाळीमुळे. म्हणून हे भजन आहे. भजनाचा महिमा नंतर सांगतो तुम्हाला काय तो गजरातून सांगतो. ध्यानाचा अभंग घेतोय ध्यानाचा. त्याच्यामध्ये बघा 8 मात्रा फुटबॉल वाजवतो. पण याच्यामध्ये वेगवेगळ्या मात्रा टाळामध्ये एक कला आहे. टाळाची देखील कला आहे की कसे टाळ वाजतात ते बघा वेगवेगळ्या तालामध्ये. ध्यानाचा अभंगामध्ये सुंदर
धन्यवाद धन्यवाद